भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश आणि भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांच्या वतीने सिंधुरत्न जॉब फेअर 2024 चे आयोजन सावंतवाडी येथे करण्यात आलं होतं। या जॉब फेअरचे उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं। यावेळी भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते। यावेळी पालकमंत्र्यांनी या कार्यक्रमाचे भरभरून कौतुक केले। खरं तर हा जॉब फेअर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे उपाध्यक्ष विशाल परब व त्यांच्या सर्व सहकार्याने अतिशय चांगला असा हा उपक्रम सिंधुदुर्गातील असणाऱ्या युवकांसाठी केला आहे। जवळजवळ 15 ते 16 हजार वेगवेगळ्या विविध 100 ते 150 नामांकित कंपन्यांमध्ये जॉब अवेलेबल आहेत। त्याचबरोबर आज जे इंटरव्ह्यूला येणार आहेत त्यांना आजच्या आज जॉब देण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाणार आहे। परंतु त्याचबरोबर ज्यांना आज जॉब उपलब्ध होणार नाही त्यांना सुद्धा जॉब कार्ड देण्याची व्यवस्था केली गेली आहे। असाच कार्यक्रम नितीन गडकरीजी असतील, त्याचबरोबर देवेंद्रजी असतील, अशा सर्व मान्यवरांनी हा वेगवेगळ्या त्यांच्या मतदारसंघामध्ये केला। विशाल परब यांनी हा कार्यक्रम हा सिंधुदुर्गामध्ये आणि रत्नागिरीतील असणाऱ्या युवकांसाठी केल्यामुळे तिथल्या असणाऱ्या युवकांना फार चांगल्या संधी मिळाल्या आहे। खऱ्या अर्थाने त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व टीमचं मनपूर्वक धन्यवाद।